नमस्कार, मी संपदा पाटील स्वाद सदनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि क्रिस्पी असे चीजी चिकन फिंगर। चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया। चीजी चिकन फिंगर बनवण्यासाठी आपण अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा ऑरेगानो, 1 चमचा गार्लिक पावडर आणि चवीनुसार मीठ। हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय। चिकन आणि मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत। आता ह्या डिश मधला जो मेन इंग्रेडियंट आहे चीज, तो आपण टाकून घेऊया। चीज टाकल्यानंतर आपल्याला ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। हे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। त्याचे आपण आता छोटे छोटे बॉल्स करून घेऊया। त्यासाठी आपण हाताला थोडं तेल लावून घेऊया। छोटे छोटे बॉल्स बनवून झालेले आहेत। त्याला आता आपण फिंगर सारखा शेप देऊया। चिकन बॉल्स आपले फिंगर शेप मध्ये बनवून झालेले आहेत। ते आता आपण कोटिंग करून घेऊया। चिकन फिंगर्सला कोट करण्यासाठी आपण मैदा घेतलेला आहे, अंडी फेटून घेतलेली आहे आणि ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत। ब्रेड क्रम्स मध्ये आपण आता मीठ टाकून घेणार आहोत, थोडंसं मीठ आणि काळी मिरी पावडर, थोडासा ऑरेगानो टाकून घेणार आहोत। आता प्रथम आपण हे फिंगर आहे ते मैद्यामध्ये कोट करून घेणार आहोत। मैद्यामध्ये व्यवस्थित कोट करून झाल्यावर ते आपल्याला अंड्यामध्ये कोट करून घ्यायचं। मग ते आपण ब्रेड क्रम्स मध्ये कोट करून घ्यायचं। चीजी चिकन फिंगर आपले कोट करून रेडी आहेत। ते आपण आता 1 तास फ्रीज मध्ये ठेवून द्यायचे। चीजी चिकन फिंगर आपण फ्रीज मधून काढून घेतलेले आहेत। ते आता आपण तळून घेऊया। हे चिकन फिंगर्स आपल्याला गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे। सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे। चिकन फिंगर्सला मस्त असा गोल्डन ब्राउन कलर आलेला आहे। ते आपण काढून घेऊया। टेस्टी आणि क्रिस्पी असे चीजी चिकन फिंगर रेडी आहे। ते आपण सॉस सोबत खाऊ शकतो। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।